हॅलो फ्रेंड्स. सो आज श्रद्धाची फर्स्ट वट पौर्णिमा आहे. सो वट पौर्णिमामध्ये मी विचार केला काहीतरी तिला सरप्राईज गिफ्ट देऊ. सो तिच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट तयार केलं आहे मी. तर तुम्ही व्हिडिओ मिस करू नका. तुम्ही पण सरप्राईज गिफ्ट पहा, तिचे एक्सप्रेशन्स आणि तिचे एक्साइटमेंट. ठीक आहे. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, मिस करू नका. वेदे गिफ्ट आहे नया, सरप्राईज गिफ्ट आहे. ओपन करून बघ जरा काय आहे बघ. आमच्या तिघांच्या डब्या मोबाईल बघ काहीतरी आहे. एअरफोन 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 आणि चॉकलेट असतील. असं आहे. इट्स माय सरप्राईज. इट्स माय गिफ्ट.